Hello everyone, good morning, a very good morning. Welcome once again to this session of Business Studies. In last two sessions, we have learned the first form of business, that is sole proprietorship, sole ownership. Okay, and I hope you have learned that concept very well. So as I told you, from today we'll start the second form of business organization, that is joint Hindu family business. Now, the word or the name of this form will give you an idea what this business will be. Joint Hindu family business, which is found in India, and this is the oldest form in Indian history. Okay, if you see, you will find this particular form of business only in India, because Indian family, especially, this business can be owned and will be carried out by Hindu undivided family, that is HUF. Okay, this form of, that is joint Hindu family business, this form especially refers to the business which is owned and carried out by Hindu undivided family. Okay, and this particular form of business is governed by Hindu law, or it is also called as Hindu Succession Act 1956. Okay, now as we have seen in sole proprietorship, there is only one owner, okay, who manages and controls the business. But in joint Hindu family business, there are two terms. First, it is karta. Second, it is co-personals. Now, what is mean by karta? Karta manje kay asta? Karta. Now, karta is the head of the business. And who can become the karta, or who can become the head of the business? The person who is elder in the family, he can become the head of the business, or he can become the karta. Okay, tumcha family madla sagyat vayane motha manus jo asel to ta business cha karta asel. Okay, it means ta business cha head jo koni asnar ahe to tumcha family madla sagyat vayane motha asela manus asel ani tela karta asa mhantat. Okay, ani इतर जे फॅमिली मेंबर्स तुमचे असतील की जे त्या कर्त्याला सपोर्ट करतील. ओके, सो ऑल द सपोर्टिव टीम और द मेंबर्स आर कॉल्ड एज को पर्सनल्स. ओके, सो तुमच्या फॅमिलीमध्ये सपोज तुमचे आजोबा किंवा तुमचे वडील जर आज करता आहेत त्या बिझनेसचे किंवा त्या फॅमिलीचे, तर त्यांचे इतर जे भाऊ असतील, त्यांचे इतर लहान भाऊ जे असतील, किंवा तुम्ही स्वतः असाल, तुमचे भाऊ असतील, तुमचे इतर कझिन्स असतील, त्या सगळ्यांना काय म्हटलं जाईल? को पर्सनल्स. ओके, सो या पर्टिक्युलर फॉर्म मध्ये तुम्हाला ऍज अ मेंबर किंवा ऍज अ पार्टनर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागत नाही. ओके, ज्या वेळेला तुम्ही एका जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस रन करणाऱ्या फॅमिलीमध्ये तुम्ही जेव्हा जन्म घेता, तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिक त्या बिझनेसचे को पार्टनर होऊन जाता.
सो तुम्हाला वेगळ्या प्रकारचं रजिस्टर चेंज करायची गरज पडत नाही. ओके, नाउ वी विल सी द फीचर्स ऑफ जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस. देर आर सम फीचर्स विच विल हेल्प यू टू नो द ऍक्च्युअल जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस. इन दॅट फर्स्ट इट इज फॉर्मेशन, सेकंड इट इज लायबिलिटी, थर्ड इट इज कंट्रोल, फोर्थ इट इज कंटिन्युटी अँड फिफ्थ इट इज मायनॉर मेंबर्स. फर्स्ट फॉर्मेशन, ॲज आय टोल्ड यू, एनी हिंदू अनडिवायडेड फॅमिली कॅन रन देअर बिझनेस ॲज जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस. ओके, सो इफ युअर फॅमिली is having last three successive generations, okay? So as I told you, the first generation, in that successive generations, it is of your great grandfather. Second, it is your grandfather. And third generation, it is of your father. It means the business run by great grandfather, then by grandfather, and then by your father, and now you are also running the same business. Now here the only thing is your business, it means your joint Hindu family business, it should be or it must be governed by Hindu Succession Act 1956. ओके, तुमचा जो बिझनेस आहे तो तुम्ही आपला जो ऍक्ट आहे त्याच्या अंडर तुम्ही तो गव्हर्न केलेला असायला पाहिजे. तुमच्या बिझनेसला ते लायसन मिळालं पाहिजे तर तुम्ही तो बिझनेस तुमचा स्टार्ट करू शकता. ओके, सो इट इज सिम्पल फॉर्मेशन. अनदर थिंग ॲज आय टोल्ड यू की तुम्हाला ॲज अ पार्टनर किंवा ॲज अ मेंबर तुम्हाला वेगळं रजिस्ट्रेशन करावं लागत नाही टू बिकम द पार्टनर ऑर टू बिकम द मेंबर ऑफ दॅट पर्टिक्युलर बिझनेस. तुम्ही ज्या वेळेला जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेसमध्ये जन्म घेता त्या हा बिझनेस करणारी जी फॅमिली असेल त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा जन्म घेता तुम्ही ऑटोमॅटिक त्या बिझनेसचे को पार्टनर होऊन जाता. सो तुम्हाला वेगळं रजिस्ट्रेशन करायची गरज पडत नाही. ओके, नेक्स्ट इट इज लायबिलिटी. Now, as I told you, there are two terms. First, it is karta. Second, it is co-partners. Now, remember and listen carefully. The karta of the business, the karta of the family, he is having liability, unlimited. Okay? But the others, it means the co-partners, they are having limited liability. This is the difference. Karta is having unlimited liability and co-partners, they are having limited liability. Okay, now what is unlimited liability? I told you in my last sessions. Today we'll see the difference between limited liability and unlimited liability. Okay, so here if in this joint Hindu family business there are totally suppose four people, okay, or four family members, they are running joint Hindu family business. Okay, here it is A, then here it is B, here C, and last it is D. Okay, now the total capital investment of your business, let's say 2 lakh. Okay, but from 2 lakh 50,000 from partner or co-partner A, 50,000 from B, 50,000 from C, and 50,000 from D.
Okay, total investment of rupees 2 lakh. Okay, but after 1 year or after 2 years, if you are having a liability of rupees 2,50,000, okay, and after 2 years having a liability of rupees 2,50,000, you want to wind up or you want to shut down your business, then as I told you in last sessions, before winding or before shutting down that particular form of business, you have to repay the amount of liability. Okay, so here the assets of rupees 2 lakhs and liability of rupees 2,50,000. So here what I will do, suppose karta of your family or of your business, okay, and B, C and D are the co-partners. Okay, so in this case the liability of the karta is unlimited. It means if the business is not able to repay the debt after selling the assets of the business, then the remaining amount of the liability or the debt will be covered from the personal properties of the partners. But here the liability of karta is unlimited and the liability of co-partners is limited. The limited liability, it means the co-partners should repay the amount only equal to the share or the amount invested by the co-partners. Okay, it means how much B's share? It is 50,000. Okay, so he will give here only 50,000 because yacha madhe co-partners liability ahe te limited hai. Limited, it means the co-partners ne jevdi amount, tyacha jevda share ahe investment madhe, to tevdech paise liability repay karayla denar hai. It means ya tikani B cha share kiti hai 50,000, so he will pay 50,000. C cha share kiti hai 50,000. Okay, D cha share kiti hai 50,000. Now the remaining amount will be rupees 1 lakh. Okay, ata yacha madhe suppose ha A cha share jo hai to hai 50,000. ओके, त्याने त्याचा पण शेअर या ठिकाणी सरेंडर केलाय, तरी सुद्धा आपल्या बिझनेस मध्ये 50,000 एवढी डेप्थ अजून रिमेनिंग आहे टू रिपे. मग अशा केस मध्ये हे तीन जे को-पार्टनर्स आहेत ते या ठिकाणी फ्री झाले ओनली बिकॉज ऑफ लिमिटेड लायबिलिटी. बट ओनली बिकॉज ऑफ हॅव्हिंग अनलिमिटेड लायबिलिटी फॉर करता, this amount of rupees 50,000 will be recovered from the personal properties of only karta. Getting? So this is the difference. Karta tyacha share business madla jo ahe to tyala surrender karava lagelach. Okay, but urleli ji amount ahe ji aplyala repay karayla paije before shutting down our business, ती अमाउंट फक्त कर्त्याच्या पर्सनल प्रॉपर्टीज मधून रिकवर केली जाईल. ओके, बट हे बाकीचे जे को-पार्टनर्स आहेत त्यांची लायबिलिटी जी आहे ती लिमिटेड आहे. लिमिटेड लायबिलिटी इट मीन्स त्यांनी जेवढी अमाउंट
बिझनेस स्टार्ट करत असताना कॉन्ट्रीब्यूट केली होती तेवढीच अमाऊंट त्यांना लायबिलिटी रिपे करायच्या वेळेला सरेंडर करावी लागेल, त्यापेक्षा जास्त करायची नसते. इट मीन्स लिमिटेड लायबिलिटी. ओके, सो दिस इज अबाउट द लायबिलिटी. नेक्स्ट, कंट्रोल. नाउ एज आय टोल्ड यू, कर्ता इज द हेड ऑफ द बिझनेस. सो जो बिझनेस दॅट इज जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस विल बी मॅनेज्ड बाय कर्ता अँड विल बी कंट्रोल्ड बाय कर्ता ओनली. ओके, ज्या वेळेला एखादा कुठला डिसिजन जर घ्यायची वेळ आलीच, ओके, त्यावेळेला कर्ता जे म्हणेल ते फायनल असेल, त्याला जे वाटेल तो डिसिजन्स ते घेऊ शकतो. ओके, त्यामध्ये इतर कोणी इंटरफेअर करायची गरज पडत नाही किंवा कोणी करत नाही, करता जे म्हणेल ते फायनल असतं. सो तुमचा बिझनेस जो आहे जॉईंट इंटू फॅमिली बिझनेस, त्याच्यामध्ये कंट्रोल हा कोणाचा असतो, तर करता या एका माणसाचा कंट्रोल असतो. नेक्स्ट, कंटिन्युइटी. नाउ कंटिन्युइटी, ऍज वी हॅव स्टडीड इन सोल प्रोप्रायटरशिप, देर इज लॅक ऑफ कंटिन्युइटी. इट मीन्स माझं काही झालं तर माझा बिझनेस दुसरा कोण रन करू शकणार नाहीये, बट या ठिकाणी तसं नाहीये. इन जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस, इन केस ऑफ डेथ ऑफ कर्ता, द नेक्स्ट एल्डेस्ट मेंबर विल बी कर्ता ऑफ दॅट फॅमिली अँड दॅट फेलो विल रन द बिझनेस. ओके, सो सपोज आज मी आपल्या बिझनेसचा कर्ता आहे, उद्या सपोज माझी काही डेथ झाली, तर माझ्या मागे किंवा माझ्या पाठीमागे जो माझा भाऊ असेल किंवा माझ्यापेक्षा थोडा वयाने लहान असलेला जो माणूस असेल की जो फॅमिलीमध्ये मोठा आहे माझ्यानंतर, तो बिझनेसचा कर्ता असेल. ओके, सो दिस इज अबाउट कंटिन्युइटी. इट मीन्स तुमचा बिझनेस जो आहे तो बिझनेस थांबणार नाही आहे. जरी डेथ झाली तरी माझ्यानंतर जो माझ्या पाठीमागचा माझा भाऊ असेल, ओके, जो माझ्यापेक्षा वयाने लहान आहे बट फॅमिलीमध्ये सगळ्यात मोठा आहे माझ्यानंतर, तो आपला बिझनेस रन करेल. सो देअर इज कंटिन्युइटी इन जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस. लास्ट, इट इज मायनॉर मेंबर्स. नाउ मायनॉर मेंबर्स इट मीन्स, जसं तुम्हाला मी सांगितलं की जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस रन करणाऱ्या ज्या फॅमिलीज आहेत त्या फॅमिलीमध्ये जर तुम्ही जन्म घेतलात, जर तुमचा जन्म झालाच, तर जन्म झाल्या झाल्या लगेचच तुम्ही त्या बिझनेसचे ऑटोमॅटिक पार्टनर होऊन जाता. ओके, तुम्हाला कुठल्याही प्रकारची मेंबरशिप द्यावी लागत नाही किंवा घ्यावी लागत नाही. ओके, तुम्ही त्या बिझनेसचे ऑलरेडी को पार्टनर्स होऊन जाता. ओके, तुमचं वय मग 1 इयर असेल, 2 इयर असेल, 13, 14, 15, बिकॉज बिलो 18 इट मीन्स मायनॉर. सो तुम्ही जेव्हा 18 क्रॉस करता तेव्हा तुम्ही मेजर होता, त्याच्या आधी तुम्ही कोण असता तर मायनॉर. सो जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेसमध्ये तुम्ही जन्म घेतल्या घेतल्या लगेचच तुमच्या बिझनेसचे पार्टनर होऊन जाता. ओके, सो तुमचं जोपर्यंत तुम्ही 18 क्रॉस करत नाही तुम्ही त्या बिझनेसचे मायनॉर मेंबर असता. ओके, सो ऑल दीज आर द फीचर्स ऑफ जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस. नेक्स्ट वी विल सी द मॅरिट्स. द फर्स्ट, इट इज इफेक्टिव कंट्रोल. सेकंड, इट इज कंटिन्यूड बिझनेस एक्झिस्टन्स. थर्ड, इट इज लिमिटेड लायबिलिटी ऑफ मेंबर्स. फोर्थ, इट इज इनक्रीज्ड लॉयल्टी अँड कोऑपरेशन. नाउ फर्स्ट, इट इज इफेक्टिव कंट्रोल. येस, देअर इज इफेक्टिव कंट्रोल बिकॉज फॅमिलीमधला जो मोठा माणूस आहे, ओके, जो फॅमिलीमध्ये वयाने मोठा माणूस आहे तोच माणूस आपण बिझनेसचा हेड म्हणून डिक्लेअर करतो. करता इज गॉड. ओके, सो फॅमिलीमध्ये सगळ्यात वयाने पण तो मोठा असतो, एक्सपिरियन्सने पण मोठा असतो. ओके, त्याला इतर सगळ्या गोष्टींची माहिती असते किंवा त्याच्या आधी तो बिझनेस कोणीतरी रन केलेला असतो, तो त्याने पाहिलेला असतो. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याच्यामुळे तो जो करता आहे तो बिझनेस प्रॉपर रन करू शकेल किंवा करू शकतो, आणि म्हणूनच आपण त्याला करता म्हणून डिक्लेअर केलेलं असतं. ओके, सो अशा केसमध्ये तो जे म्हणेल ते फायनल असतं. इतर त्याच्यामध्ये सपोज डिस्कशन, एखादा डिसिजन घ्यायचा असेल तर डिसिजन मेकिंग पॉवर जी कोणाकडे असते ती कोणाकडे असेल, ते कर्त्याकडे असेल.
डिसिजन मेकिंग मध्ये कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही का, बिकॉज डिसिजन विल बी टेकन बाय दॅट ओनली पर्सन, करता. त्याला सजेशन्स तो कोणाकडून घेत नाही किंवा इतर बाहेर तो कोणासोबत डिस्कस करणार नाही किंवा कन्सल्ट करणार नाही. जो करता असेल त्याचाच इफेक्टिव्ह कंट्रोल तुमच्या बिझनेसवरती असणार आहे. आणि तो एकटा असेल डिसिजन पण तो घेईल. ओके, नक्कीच ऑफकोर्स आहे, सगळ्यांचा तो विचार करेल. त्यामुळे या ठिकाणी डिसिजन मेकिंग जे आहे ते प्रॉम्प्ट असेल, प्रॉपर असेल आणि तेवढंच इफेक्टिव्ह पण असेल. आणि आपल्याच बिझनेसमधला तो माणूस आहे, आपल्याच फॅमिलीमधला तो माणूस आहे, आपलाच फॅमिली मेंबर असल्यामुळे आपल्या फॅमिलीचं कुठेही नुकसान होणार नाही याची नक्की तो काळजी घेईल. देअरफॉर देअर इज इफेक्टिव्ह कंट्रोल. नेक्स्ट इट इज कंटिन्युअड बिझनेस एक्झिस्टन्स. ॲज आय टोल्ड यू इन दिस, दिस इज द फीचर ऑफ जॉईंट इन द फॅमिली बिझनेस. सपोज आत्ताच्या स्टेजला किंवा आत्ताच्या जनरेशनमध्ये सध्या ह्या फॅमिलीमध्ये वयाने मी मोठा आहे. ओके, सो मी आपल्या फॅमिलीचं किंवा आपल्या बिझनेसचा मी करता आहे. बट सपोज उद्या किंवा आफ्टर 6 मंथ्स माझी डेथ झाली तर माझ्यानंतर माझा छोटा भाऊ जो कोणी असेल, ओके, की जो वयाने मोठा असेल माझ्यानंतर, ओके, तो त्या बिझनेसचा करता म्हणून आपले जे काही फंक्शन्स असतील किंवा आपला जो बिझनेस असेल तो रन करेल माझ्या पाठीमागे माझ्यानंतर. ओके, सो हिअर देअर इज कंटिन्युअड बिझनेस एक्झिस्टन्स. बिकॉज आपण जसं बघितलं होतं सोल ओनरशिपमध्ये की मी एखादा बिझनेस एस्टॅब्लिश केला आहे, पण सपोज माझं काही झालंच उद्या बरं वाईट, तर मी एवढा जो बिझनेस एस्टॅब्लिश केला आहे, उभा केला आहे, तो बिझनेस कोण रन करणार आहे? माझ्या पाठीमागे कोणच नाही रन करायला. सो अशा केसमध्ये मला तो बिझनेस बंद करायला लागू शकतो. बट याच्यामध्ये कसं आहे, आपण आपला जो बिझनेस एस्टॅब्लिश केला आहे, जो रन करतोय गेली तीन चार पिढ्या जनरेशन्स, तो बिझनेस आज माझी डेथ झाली म्हणून थांबणार नाही आहे, तो चालत राहील. माझ्या पाठीमागे जे कोण असतील, माझे मुलं असतील, माझे भाऊ असतील किंवा माझे काका असतील, तो बिझनेस रन करतील. ओके, नेक्स्ट लिमिटेड लायबिलिटी ऑफ मेंबर्स. ओके, जसं तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं या केसमध्ये की तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट किती आहे, तर 2 लाखची आहे. ओके, आणि तुम्ही 4 फॅमिली मेंबर्स आहात, तुम्ही स्वतः आणि तुमचे 3 भाऊ. ओके, सो तुम्ही चौघांनी मिळून काय केलं आहे, 50,000 कॉन्ट्रीब्युट केलेत, किंवा तुमची चौघांची एक अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आपण जी म्हणतो ना वडिलोपार्जित. ओके, सो चौघांचा तुमचा इक्वल रेशो आपण जर पकडला तर तुमची इन्व्हेस्टमेंट 2 लाखची, त्यामध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन प्रत्येकाचं किती असेल, 50,000 50,000 50,000 50,000. ओके, बट हे ABCD मध्ये हा ए जो आहे तो कोण आहे, तो करताय, त्याचं पण कॉन्ट्रीब्युशन किती आहे, 50,000च आहे. बट ज्या वेळेला डेट रिकवर करायची वेळ येईल किंवा रिपे करायची वेळ येईल, त्यावेळेला हे आउट ऑफ 2 लाख तुमची लायबिलिटी किती आहे, 2,50,000. 2.5 लाखाची लायबिलिटी आहे. तुमचे असेट्स किती आहेत, किती लाखाचे आहेत, 2 लाखाचे. ओके, मग त्या केसमध्ये 2,50,000 रिपे करायची जेव्हा वेळ येईल तेव्हा एला सोडून द्या, बिकॉज ही इज करता. ओके, ही इज हॅव्हिंग अनलिमिटेड लायबिलिटी. बट बाकीचे जे कॉपार्टनर्स आहेत BC and D, बीचा शेअर किती आहे, 50,000, सीचा किती आहे, 50,000, डीचा किती आहे, 50,000. ओके, सो टोटल 1,50,000 याच्यामधनं मी लेस करणार आहे. ओके, आणि मग राहतील किती अमाऊंट, राहील किती, 1 लाख. त्या 1 लाख ही जी अमाऊंट आहे ना, 1 लाखमध्ये सपोज जर मी याचा शेअर बघितला तर तो किती आहे, कर्त्याचा 50,000, तो पण मी मायनस केला, तरी पण अजून 50,000 मला रिपे करायचे आहेत. मग हे 50,000 जे आहेत ना, ते 50,000 मला त्या कर्त्याच्या पर्सनल प्रॉपर्टीमधून ते रिपे करावे लागतील. याच्यामध्ये BC and D या तिघांचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नसेल. देअरफोर देअर लायबिलिटी इज लिमिटेड. ओके, यांचा जेवढा शेअर आहे तेवढीच त्यांची लायबिलिटी असणार आहे. देअरफोर इट इज कॉल्ड ॲज लिमिटेड, लिमिटेड टू द कॉन्ट्रीब्युशन मेड बाय रिमेनिंग कोपार्टनर्स. देअरफोर इट इज कॉल्ड ॲज लिमिटेड लायबिलिटी ऑफ मेंबर्स. ओके, नेक्स्ट इन्क्रीज्ड लॉयल्टी अँड कोऑपरेशन. आता जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस आपण बघितलं की याच्यामध्ये हा बिझनेस असा आहे की जो फक्त इंडियामध्येच
तुम्हाला बघायला मिळेल. ओके, विच वॉज फाउंड ओनली इन इंडिया. हा फक्त बिझनेस इंडियामध्येच केला जातो, इतर कुठल्याही कंट्रीमध्ये जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस तुम्हाला बघायला मिळणार नाही. ओके, आता जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस कोण रन करतं? की ज्यांचा बिझनेस लास्ट 3 जनरेशन्सनी कन्सिस्टंटली तो बिझनेस कॅरी केलाय, आणि तुमची आता 4th जनरेशन आहे की जे सेम बिझनेस कॅरी करणार आहेत. ओके, सो अशा केसमध्ये जर माझ्याच पणजोबानी असेल किंवा माझ्या आजोबानी जो बिझनेस एस्टॅब्लिश केला होता तोच बिझनेस माझ्या आजोबानी रन केला, तोच बिझनेस माझ्या वडिलांनी रन केला आहे, आणि आज तो बिझनेस मी रन करतोय, उद्या तो बिझनेस माझी पुढची जनरेशन जी असेल ती रन करणार आहे, मग अशा केसमध्ये लॉयल्टी अँड कोऑपरेशन हे 100% असेल. बिकॉज ही अख्खी फॅमिली कोणाची आहे? माझी आहे. ओके, मी कोणासाठी काम करतोय, मी बिझनेस कोणाचा रन करतोय, इतर कोणाचा करतोय का, बाहेर लोकांचा करतोय का? तर नाही, मी माझा बिझनेस, माझ्या फॅमिलीचा बिझनेस मी रन करतोय. ओके, मी जर तो इफेक्टिव्ह प्रॉपर रन केला त्याचा फायदा कोणाला होणार आहे? मला पण होणार आहे आणि माझ्या नेक्स्ट जनरेशनला पण होणार आहे. ओके, सो देअर इज 100% लॉयल्टी. बिकॉज फसवायचा प्रश्न येत नाही. ओके, किंवा इतर कुठले वाईट विचार मी करू शकत नाही माझ्या बिझनेसच्या बाबतीत, कारण तो माझ्या फॅमिलीचा बिझनेस आहे. ओके, त्याच्यामध्ये ॲन्सेस्ट्रल प्रॉपर्टी, इट मीन्स वडिलोपार्जित जी प्रॉपर्टी आहे ती त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह आहे. सो या ठिकाणी लॉयल्टी अँड कोऑपरेशन, बिकॉज तुमचे फॅमिली मेंबर्स जे आहेत, तुमचे भाऊ असतील, तुमचे काका वगैरे जे कोण असतील, ओके, हे सगळे तुम्हाला सपोर्ट करणारे असतील. बिकॉज हे सगळ्यामध्ये त्यांचा पण फायदा आहे. बिकॉज आज तो बिझनेस तुम्ही रन करताय, उद्या तो बिझनेस त्यांना रन करायचा आहे, तुमच्या भावांना रन करायचं आहे. ओके, सो या ठिकाणी कोऑपरेशन ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतात. ओके, सो देअर इज इन्क्रीज्ड लॉयल्टी अँड कोऑपरेशन. नाउ जसं तुम्हाला मी सांगतोय, गेले काही दिवस, एव्हरी कॉइन हॅज टू साइड्स. देअर आर मेरिट्स ऑफ जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस, बट देअर आर सम लिमिटेशन्स ऑल्सो. यामध्ये काही गोष्टींना लिमिटेशनसुद्धा आहेत की ज्याच्यामुळे जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस करणं लोकांना थोडंसं जड जातं. जसं फायदेशीर आहे तसं जडसुद्धा जातं. ओके, सो प्रोज अँड कॉन्स. आता लिमिटेशन्स काय आहेत ते आपण बघूया. लिमिटेड रिसोर्सेस. ओके, नाव आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं मग अशी की ॲन्सेस्ट्रल प्रॉपर्टी, इट मीन्स तुमच्या वडिलोपार्जित तुमची जी इस्टेट आहे, जी प्रॉपर्टी आहे ती त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असते. ओके, तुम्ही त्याच्या बाहेर जाऊन एक्स्ट्रा काही करू शकता का? तुमची तेवढी कॅपॅसिटी आहे का फॅमिलीची? ओके, सो काय काय फॅमिलीज ज्या प्रॉपर बिझनेस रन करतायत त्यांचं ठीक आहे, ते अजून इन्व्हेस्टमेंट करू शकतात त्या बिझनेसमध्ये, एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये. बट अशा काही फॅमिलीज आहेत की जे जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस रन करतायत बट ते स्वतःचा बिझनेस ग्रो करू शकत नाहीत, एक्सपांड करू शकत नाहीत, ओनली बिकॉज ऑफ लिमिटेड कपॅसिटी, लिमिटेड प्रॉपर्टी, लिमिटेड रिसोर्सेस. ओके, सो दिस इज द लिमिटेशन. आपण आपला बिझनेस जो आहे तो एक वी कांट एक्सपांड बियॉन्ड सर्टन एक्सटेंट. ओके, सो जेवढा आपला आहे स्कोप आपण तेवढ्यामध्येच आपला बिझनेस करत राहतो, आपण तो बिझनेस वाढवायचा प्रयत्न करत नाही किंवा होत नाही ॲक्च्युली. ओके, नेक्स्ट इट इज अनलिमिटेड लायबिलिटी ऑफ कर्ता. मी तुम्हाला आत्ताच जस्ट दोनदा एक्सप्लेन केलं अनलिमिटेड लायबिलिटी काय असते, आणि मागच्या फॉर्ममध्ये पण मी एक्सप्लेन केलं आहे की ज्या वेळेला आपल्या बिझनेसची लायबिलिटी ही जेव्हा आपण आपल्या बिझनेसच्या असेट्समधून रिपे करू शकत नाही किंवा तुमच्या बिझनेसच्या असेट्स ज्या आहेत त्या कमी असतात आणि लायबिलिटी जास्त असतात, तेव्हा असेट्स सेल करून तुमची लायबिलिटी जी आहे ती तुम्ही जेव्हा रिपे करायचा प्रयत्न करता तरीसुद्धा तुमची लायबिलिटी रिपे करायची राहून जाते. ओके, सो ती अमाऊंट जी आहे जी राहिलेली असते, द रिमेनिंग अमाऊंट फ्रॉम द लायबिलिटी विच विल बी और विच कॅन बी रिकवर्ड फ्रॉम द पर्सनल प्रॉपर्टीज ऑफ कर्ता. देअरफोर अनलिमिटेड लायबिलिटी ऑफ कर्ता. नेक्स्ट डॉमिनन्स ऑफ कर्ता. येस, नाव हिअर इन मेरिट्स आपण काय बघितलं होतं? इफेक्टिव्ह कंट्रोल. बट आपण इथे काय बघतोय? डॉमिनन्स ऑफ कर्ता. येस,
बिकॉज जसं आपण आपल्या घरातल्या एका मोठ्या माणसाला आपण डिक्लेअर केलंय की नाही हे विल बी द करता, म्हणजे आपला बिझनेसचा हेड कोण असेल तर तो करता असेल, आपल्या बिझनेसचा मॅनेजर कोण असेल करता असेल, डिसिजन मेकर कोण असेल करता असेल, कंट्रोलर कोण असेल करता असेल. ओके, सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर करता बघत असेल तर ऑफकोर्स इतर जे तुमचे को पार्टनर्स आहेत, इतर फॅमिली मेंबर्स जे आहेत, त्या लोकांना कुठेतरी असं वाटू शकतं की नाही हा आम्हाला कुठेतरी डॉमिनेट करतोय. आणि येस, थोडंसं या गोष्टी होतात की फॅमिलीमध्ये मी मोठा आहे सो मी करेन तेच बरोबर, मी म्हणतोय मग तेच झालं पाहिजे, ह्या ज्या गोष्टी असतात. किंवा एखादा डिसिजन जो आहे तो इतर लोकांना पटत नाही असं होऊ शकतं. तुमचे भाऊ असतील, तुमचे काका असतील, ओके, तुमची मुलं असतील, तुम्ही ॲज अ करता म्हणून जो तुम्ही डिसिजन घेतला आहे तो इतर तुमच्या को पार्टनर्सना किंवा इतर मेंबर्सना तो मान्य नसतो, आणि तरीसुद्धा तुम्ही करता म्हणून तो डिसिजन घेऊन टाकता आणि ती गोष्ट होऊन जाते. सो अशा केसमध्ये तुमचे इतर जे को पार्टनर्स आहेत, इतर जे मेंबर्स आहेत, त्या लोकांना हे फिलिंग येऊ शकतं डॉमिनन्स, ओके, आणि त्या ठिकाणी थोडंसं डॉमिनन्स करत्याचा असतंच, बिकॉज तोच मोठा असतो फॅमिलीमध्ये, सगळे डिसिजन्स वगैरे तोच घेतो, मॅनेजमेंट बिझनेस तोच करतो. ओके, नेक्स्ट लास्ट, लिमिटेड मॅनेजरल स्किल्स. आता जो करता आहे, ओके, सपोज आता माझं एज 60-65 वगैरे जर असेल, ओके, आणि मी सपोज एखादा बिझनेसचा करता आहे, तर ॲक्च्युअलमध्ये जसं आपण मागे बघितलं होतं सोल ओनरशिपमध्ये की मॅनेजरल स्किल्स जे तुमच्याकडे असायला पाहिजेत ते ॲट द एज ऑफ 60 or 65 तुमच्याकडे असतील का? ओके, प्रॉपर कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे असेल, मॅनेजमेंट तुमच्याकडे असेल, मार्केटिंग तुमच्याकडे असेल, प्रोडक्शन, फायनान्स, HR, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, इट मीन्स मॅनेजरल स्किल्स, हे सगळे फंक्शन्स तुम्ही एकटे हँडल करू शकता का? इज इट पॉसिबल? नो, इट इज नॉट पॉसिबल. बिकॉज जो फॅमिलीमध्ये मोठा आहे तो खूप काही शिकलेला असेल किंवा सगळ्या स्किल त्याच्याकडे असतील, सगळ्या गोष्टी त्याला येत असतील, असंच नसतं. काही वेळेला तुमचा जो करता आहे ही माइट बी नॉट एबल टू डू ऑर कंडक्ट ऑल द ड्युटीज, ओके, ही विल नॉट पजेस ऑल द मॅनेजरल स्किल्स, ओके, सो देअरफोर दिस लिमिटेशन, लिमिटेड मॅनेजरियल स्किल्स. Okay, so this is all about joint Hindu family business. We'll revise once again. Joint Hindu family business, first thing, found only in India. Okay, now also if you see, you will find this particular form of business only in India. Okay, this form of business is particularly run by Hindu unlimited undivided family. Okay, next, जर आपण बघितलं तर तुमच्या last 3 successive generations ज्या आहेत त्यांनी हा consistently business run केलेला असायला पाहिजे आणि तुमची 4th generation असायला पाहिजे. Okay, आणि तुमचा business जो आहे it should be governed by Hindu law or Hindu Succession Act 1956. ओके, याच्यामध्ये ह्या बिझनेसमध्ये दोन व्यक्ती असतात, फर्स्ट इट इज करता अँड सेकंड इट इज को पार्टनर्स. आता को पार्टनर्स जे आहेत ते तुमच्या फॅमिलीमधले इतर जे मेंबर्स आहेत ते सगळे दे आर कॉल्ड ॲज को पार्टनर्स, करता मात्र एकच. ओके, सो जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस स्टार्ट करत असताना तुमच्या फॅमिलीमध्ये ॲटलीस्ट 2 माणसं असायला पाहिजेत, 2 मेंबर्स, फर्स्ट करता, सेकंड को पार्टनर्स. करता ओनली 1, को पार्टनर्स 2 असतील, 5 असतील, 10 असतील, डिपेंड्स. ओके, फीचर्स फॉर्मेशन विच इज व्हेरी सिंपल. ओके, ज्या तुम्हाला मी आता गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी तुमच्याकडे जर असतील यू कॅन फॉर्म युअर जॉईन इन द फॅमिली बिझनेस. नेक्स्ट लायबिलिटी, करता इज हॅव्हिंग अनलिमिटेड लायबिलिटी, को पार्टनर्स लिमिटेड लायबिलिटी. कंट्रोल, ऑल द कंट्रोल आर इन द हँड्स ऑफ करता, सगळे कंट्रोल जे आहेत ते कोणाकडे असतात? करता, कर्त्याकडे असतात. नेक्स्ट कंटिन्युटी, इट मीन्स
जॉईन हिंदू फॅमिली बिझनेसमध्ये सपोज मला काही झालंच, माझी काही डेथ झालीच, ओके, मी जर गेलोच तर माझ्या पाठीमागे माझा जो कोण भाऊ असेल किंवा इतर जे कोण माझे भाऊ असतील, कझिन्स असतील, ते तो बिझनेस कंटिन्यू करू शकतात. ओके, सो देअर इज लॅक ऑफ कंटिन्युटी, हा जो वर्ड आपण शिकलो होतो सोल ओनरशिपमध्ये, तो याच्यामध्ये नाही आहे. देअर आर चान्सेस ऑफ कंटिन्युटी, हा बिझनेस न थांबणार आहे. ओके, नेक्स्ट मायनॉर मेंबर्स, तुम्ही जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस करणाऱ्या फॅमिलीमध्ये जर जन्म घेतलात तर तुम्ही ऑटोमॅटिक त्या बिझनेसचे को पार्टनर होऊन जाता. ओके, सो तुम्हाला या ठिकाणी कुठेच मेंबरशिप किंवा मेंबरसाठी रजिस्ट्रेशन करावं लागत नाही टू बिकम मेंबर ऑफ दॅट पर्टिक्युलर फॉर्म ऑफ बिझनेस. ओके, जन्म घेतलात की तुम्ही ऑटोमॅटिक त्या बिझनेसचे मेंबर होऊन जाता. नेक्स्ट मेरिट्स, इफेक्टिव्ह कंट्रोल, येस, द ओनली पर्सन करता. ओके, ऑल द कंट्रोल्स आर इन द हँड्स ऑफ करता ओनली. सो कंट्रोल शुड बी ऑर कंट्रोल माइट बी इफेक्टिव बिकॉज एकच माणूस आहे, डिसिजन मेकिंग पण तोच करणार आहे, डिसिजन्स इतर ज्या गोष्टी आहेत कन्सल्टेशन वगैरे ॲडवायसेस वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा तो एकटाच माणूस बघणार आहे. सो इतर कोणाशी कन्सल्ट किंवा डिस्कस करायची आपल्याला गरज पडणार नाही. नेक्स्ट इट इज कंटिन्युअड बिझनेस एक्झिस्टन्स, तसं तुम्हाला सांगितलं या ठिकाणी कंटिन्युटीमध्ये की आपला बिझनेस जो आहे तो न थांबणार आहे, मी आहे, माझं काही झालं नेक्स्ट जनरेशन विल कॅरी द सेम बिझनेस. ओके, लिमिटेड लायबिलिटी ऑफ मेंबर्स, येस, बिकॉज तुमची जेवढी लायबिलिटी असेल तुमच्या बिझनेसची, तुम्ही ॲज अ को पार्टनर तुमचा जेवढा शेअर आहे अप टू दॅट एक्सटेंट यू हॅव टू सरेंडर. इट मीन्स जसं तुम्हाला मी एक्झाम्पल दिलं होतं, तुमचा शेअर 50,000 असेल, ओके, सो तुम्ही ह्या ठिकाणी फक्त 50,000 सरेंडर करायचे आहे. तुमची लायबिलिटी किती असो, रिमेनिंग अमाऊंट करता विल सी, बट तुमचा शेअर किती आहे 50,000, सो तुम्ही किती सरेंडर करायला पाहिजे, ओनली 50,000. सो दिस इज लिमिटेड लायबिलिटी ऑफ मेंबर्स. नेक्स्ट इन्क्रीज लॉयल्टी अँड कोऑपरेशन, मी करता आहे, मी फॅमिली मेंबर आहे, को पर्सनल्स फॅमिली मेंबर्स, सो देअर इज लॉयल्टी अँड देअर इज कोऑपरेशन. माझा बिझनेस आहे, माझा फायदा होणार आहे, माझ्या फॅमिलीचा फायदा होणार आहे, हे थिंकिंग जे आहे सिम्पल थिंकिंग हे दोघे पण करणार आहेत, करता पण करणार आहे आणि को पर्सनल्स पण करणार आहेत. सो देअर इज इन्क्रीज लॉयल्टी अँड कोऑपरेशन. ओके, नेक्स्ट लिमिटेशन्स, लिमिटेड रिसोर्सेस, फर्स्ट बिकॉज आपण आपला जो बिझनेस रन करतोय किंवा कॅरी करतोय इट इज ओनली बिकॉज ऑफ ॲन्सेस्ट्रल प्रॉपर्टी. ओके, आपल्या आधीच्या जनरेशन्सनी जी प्रॉपर्टी ठेवली आहे आपल्यासाठी त्यामधून आपण आपला बिझनेस रन करतोय. सो आपल्याकडे रिसोर्सेस जे आहेत किंवा आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करायची जी कॅपॅसिटी आपली आहे ती फार लिमिटेड आहे. सो बियॉन्ड दॅट वी कॅनॉट डू, ओके, ऑर वी कॅनॉट इन्व्हेस्ट, देअरफॉर लिमिटेड रिसोर्सेस. नेक्स्ट अनलिमिटेड लायबिलिटी ऑफ करता, इन केस असेट्स ऑफ युअर बिझनेस, ओके, ऑर द अमाऊंट यू गॉट फ्रॉम सेलिंग द असेट्स ऑफ युअर बिझनेस इज इनसफिशियंट, देन द रिमेनिंग अमाऊंट ऑफ लायबिलिटी ऑर द डेब्ट्स विल बी रिकवर्ड फ्रॉम द पर्सनल प्रॉपर्टीज ऑफ करता. ओके, आत्तापर्यंत मी ही कन्सेप्ट तीनदा एक्सप्लेन केली एकाच सेशनमध्ये की जर तुमच्या बिझनेसच्या लायबिलिटीज ज्या आहेत त्यातली सपोज तुमच्या असेट्स सेल करून किंवा तुमचे इतर को पर्सनल जे आहेत त्यांच्या शेअर्समधून ती जर अमाऊंट तुम्ही रिपे करू शकला नाहीत तर उरलेली अमाऊंट जी आहे ती कर्त्याच्या पर्सनल प्रॉपर्टीमधून रिकवर केली जाऊ शकते आणि करतात. ओके, नेक्स्ट डॉमिनन्स ऑफ करता, येस, बिकॉज आपल्या फॅमिलीमधला सगळ्यात मोठा माणूस आपला बिझनेस रन करत असतो, सो त्यानेच सगळे डिसिजन्स घ्यायचे, तोच मॅनेजर असेल, तोच कंट्रोलर असेल, सो ते तो जे म्हणेल ते फायनल असेल. ओके, आपल्या बिझनेसमध्ये तो जे म्हणेल ते फायनल असेल, त्यामुळे तुम्हाला किंवा इतर पार्टनर तुमचे को पार्टनर्स जे आहेत इतर मेंबर जे आहेत त्यांना ही गोष्ट फील होऊ शकते की देअर इज डॉमिनन्स ऑफ करता. अँड लास्ट इट इज लिमिटेड मॅनेजरल स्किल्स, येस, बिकॉज जो माणूस ॲज अ करता म्हणून बिझनेस बघतोय सपोज त्याच्याकडे सगळेच जर मॅनेजरल स्किल नसतील तर तुमचा बिझनेस कधीच ग्रो होऊ शकत नाही किंवा सक्सेस होऊ शकत नाही, तुम्हाला सक्सेस मिळू शकत नाही.
only because the karta of your family is not skilled in all specializations. Therefore, this is the limitation, limited managerial skills. Okay, so all this is about joint Hindu family business. ओके आपण फीचर्स बघितले, मेरिट्स बघितले, लिमिटेशन्स बघितले. ओके आता ह्या सगळ्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते लगेच मला उद्या व्हॉट्सअप करा किंवा आज लगेचच मला व्हॉट्सअप करा, मला कॉल करून सांगा. लेक्चर चालू असताना विचारा, सेशन चालू असताना मला विचारा, आपण ते लगेच डाऊट्स काय असतील ते क्लिअर करूया. ओके सो हिअर इज द एंड ऑफ टुडेज सेशन अँड आय थिंक this is enough for today. We have covered the whole concept joint Hindu family business. Okay, so I will stop here. Have a great day ahead. Thank you so much.